नमस्कार. आरवी किचन या चॅनलमध्ये मी आरवी तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला झणझणीत तर्रीवाली मालवणी मिसळ कशी बनवायची हे दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मिसळ बनवण्यासाठी इथे मी 200 ग्रॅम मटकी घेतली आहे आणि या मटकीला मी कोंब काढून घेतलेले आहेत. मटकी आदल्या दिवशी सकाळी मी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली आणि रात्री त्यातलं पाणी काढून ती कॉटनच्या कापडामध्ये बांधून ठेवलेली. तर तुम्ही इथे बघू शकता दुसऱ्या दिवशी मटकीला खूप छान असे कोंब आले आहेत. आता ही मटकी मी कुकरमध्ये उकडून घेते. यामध्ये थोडंसं पाणी आणि थोडंसं मीठ घालून कुकरच्या फक्त 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मटकी लवकर शिजते त्यामुळे 2 पेक्षा जास्त शिट्ट्या काढायच्या नाही आहेत. येथे मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, अर्धा वाटी सुकं खोबरं घेतलं आहे, 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत, 1 इंच आल्याचा तुकडा घेतला आहे, थोडंसं जायफळ घेतलं आहे आणि मध्यम आकाराचे 3 कांदे उभे कापून घेतले आहेत. आता हा कांदा, खोबरं, आलं, लसूण व जायफळ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर येथे मी तव्यावर आलं व लसूण घालून थोडीशी भाजून घेते. आता यामध्येच उभा कापून घेतलेला कांदा घालूया. कांदा थोडासा भाजून झाल्यावर यामध्ये 1 चमचा तेल घालूया. त्यामुळे कांदा व खोबरं लवकर भाजलं जाईल. आता कांदा लाल होईपर्यंत भाजून झालेला आहे. आता यामध्ये ओलं खोबरं घालूया. आता खोबरं भाजून झालेलं आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता सुकं खोबरं भाजून घेऊया. आता हे खोबरं भाजून झालेलं आहे. आता हे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता याच तव्यावर जायफळचे मी 2-3 तुकडे घेतलेले ते भाजून घेऊया. साधारण 1 मिनिट हे परतून घ्यायचे आहेत. आता हे खोबरं थंड झाल्यावर खोबरं, जायफळ व कोथिंबीर मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. येथे मी मटकी उकडून घेतलेली आहे. तर येथे मिसळ बनवण्यासाठी टोपामध्ये मी 2 मोठे चमचे तेल घेते. या तेलामध्ये आता 2 ते 3 तमालपत्र घालूया. त्याचप्रमाणे 1 दालचिनीचा तुकडा घालूया. आता यामध्ये 1 बारीक कापून घेतलेला कांदा घालूया. कांदा तेलामध्ये परतून घेऊया. आता यामध्ये 8 ते 10 कढीपत्त्याची पानं घालूया. आता हा कांदा तेलामध्ये चांगला परतून घेतल्यावर यामध्ये मसाले घालूया. येथे मी 2 चमचे गरम मसाला घातलाय. त्यानंतर 2 चमचे मालवणी भाजका मसाला घातलाय. मिसळीला चांगला लाल भडक कलर येण्यासाठी येथे मी 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घातली आहे. पाव चमचा हळद घालूया. आता हे मसाले तेलामध्ये परतून लगेचच आपल्याला यामध्ये वाटण घालायचं आहे. येथे मी खोबऱ्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे ते यामध्ये घालते. आता हे वाटण या मसाल्यामध्ये परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये उकडून घेतलेली मटकी घालूया. आता हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि आपल्याला मिसळ जेवढी पातळ पाहिजे तेवढ्या प्रमाणात यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. तर येथे मला जेवढ्या प्रमाणात मिसळ पातळ पाहिजे तेवढ्या प्रमाणात मी यामध्ये पाणी घातलेलं आहे.
आता यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. आपण मटकी उकडते वेळी कुकरमध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्या प्रमाणात आपण येथे मीठ घालायचं आहे. तर इथे मिसळीला उकळ आलेली आहे आणि खूप लाल भडक अशी तर्री देखील आलेली आहे. आता यामध्ये बारीक केलेली कोथिंबीर घालूया. तर येथे आपली 5 ते 6 माणसांना पुरेल एवढी मिसळ बनून तयार आहे. तर तुम्ही येथे बघू शकता मिसळीला खूप लाल भडक अशी तर्री आलेली आहे. आता आपण पाव गरम करून घेऊया. त्यासाठी येथे मी तव्यावर थोडंसं बटर घालते आणि या बटरवर आपल्याला पाव गरम करून घ्यायचे आहेत. बटरवर पाव गरम केल्यामुळे पाव खूप टेस्टी लागतात. तर इथे पाव गरम करून झालेले आहेत. आता आपण मिसळ पाव सर्व करूया.